कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवार सदाशिवगडच्या अमृता विद्यालयातर्फेन गुरुपौर्णिमा साजरी. सदाशिवगडच्या अमृता विद्यालया वतीन आज 19 जुलैक कारवारच्या सागर दर्शन हॉलात गुरुपौर्णिमा साजरीकरण शाळेच्या विद्यार्थ्यांना सांस्कृतिक कार्यक्रम भजन सारखे कार्यक्रम सादर झाले. विद्यार्थ्याले पालक या कार्यक्रमाक हजर असून प्रत्येक विद्यार्थ्यान आपल्या पालकाली पादपूजा करून गुरुपौर्णिमा साजरी केली. बीपीएल कार्ड धारकाक मोफत वैद्यकीय सेवा दिवची कारवारच्या जनशक्ती वेदिकेलो आग्रह. कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत गरीबाक सगळी आरोग्याची मोफत सेवा दिवची असो आग्रह कारवारच्या जनशक्ती वेदिकेच्या मार्फत जिल्हाधिकारीक मनवी देऊन ती मनवी मुख्यमंत्र्याक आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्याक धाडूक विनंती केला. कारवार जिल्हो 70% रानभूमी असून आशिल्लो बाकी भाग देशाच्या अनेक योजनेक रैतान आपली जमीन देऊन निराश्रित झाला. कारवारात सरकारी वैद्यकीय विज्ञान संस्था असून कारवारच्यान मंगळूरपर्यंत हे एकूच आशिल्ल्यान आणि दशक पूर्ण जाले तरी योग्य ते उन्नत हुद्द्याचे डॉक्टर आणि तांत्रिक तज्ञ MRI मशीन आशिल्ल्यान गोंय, उडपी, मंगळूर, मणिपाल, हुबळी सारख्या आस्पत्रेत रोग्याक उपचाराक वचचें पडटा. कारवारच्या किम्स आस्पत्रेत सध्या BPL कार्ड धारकाक सुद्धा सगळे तरेच्या रोग्याक तपासाक OPDत 50 रुपये फी भरची पडटा. तेजेन गरीबाक हेजी झळ बसता म्हूण कारवार जिल्ह्याच्या जनतेक हेजी सवलत दिवूं जाय. CT स्कॅन करचे जाल्यार रोग्याक दुसरे कडच्यान आदेशात पर्यंत वाट पळोवची पडटा. तुर्त परिस्थितीच्या रोग्याक हो आदेश येवचे पयलीं CT स्कॅन करूं जाय अशा अनेक विशयाचे सविस्तर कळोवन अर्ज दिलात. गॅरंटी योजनेबरोबर सरकारान उच्च शिक्षण, उद्योग आणि आरोग्य भाग्य सुलभ केल्यार आणि BPL कार्ड धारकाक योग्य आरोग्य सेवा मोफत दिल्यार सरकाराल्या पंच गॅरंटी योजनेबरोबर कर्नाटक राज्यात सार्वजनिकाक योग्य उपयोग जातलो असे निवेदनात नमूद केला. या वेळार जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष माधव नायक, उपाध्यक्ष आणि इतर पदाधिकारी हजर आशिल्ले. कारवारच्या कडवड ग्रामात पावसाच्या ओघान रस्त्याक जाला व्हळाचे स्वरूप. अनारोग्य महिलेक झळेत घाण दांड्याक बांधून रुग्णवाहिके मार्फत उपचाराक दाखल. कारवारच्या कडवड ग्रामपंचायत व्याप्तीच्या 90 वर्षाची वृद्ध महिला सुंदरे रामदास देवळी हेका अनारोग्यान पीडित जाल्ल्यान उपचाराक आस्पत्रेत व्हरसाटीर ग्रामस्थांक हर साहस करचे पडले. सतत पडच्या पावसान घरा मुखार रस्त्यार व्हळा सारखे उदक भरून वाहन येवूंक जायना जावन 5-6 लोकांन सदर महिलेक एक दांड्याक जोळी बांधून
तेतूत घालून व्यवस्थित रस्त्यापर्यंत उठून हाडून एम्ब्युलन्सामार्फत आस्पत्रेत दाखल केल्ली घटना घडली। उदक वचूंक सारखी व्यवस्था ना जावन सदर महिलेल्या घरामुखार उदक भरून व्हळाचे स्वरूप जाल्ले। जोपर्यंत पावसाचे उदक वचूंक रस्त्या बाजून शाश्वत व्यवस्थित व्यवस्था करना तोपर्यंत सगळ्या आजूबाजूच्या ग्रामस्थांची ही स्थिती जातली। म्हण जाता तितले बेगी या भागात रस्त्या बाजून गटार उपसून पावसाचे उदक रस्त्या साठचे बंद करची, सरकारान व्यवस्था करची अशी सार्वजनिकांची म्हणणी आसा। संबंधित अधिकारी हेजेर कितें आनी केन्ना उपाय करतले तेजेर सार्वजनिकांचें लक्ष आसा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।